फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. मी चालले आहे आज देवगावच्या बाजारात. तर चला तुम्ही पण या. कारण का तर आज मी तुमच्यासाठी खास बाजारात चालले आहे आणि तुम्हाला देवगावचा बाजार दाखवायचा आहे, पुणे देवगावचा. तर चला. इथं आम्ही चाललो होतो रस्त्याने. 6:30 वाजता चालले मी आणि माझ्यासोबत श्री आहे. आणि जस्ट आम्ही चालत चाललो होतो. कम्प्लिटली 1.5 किलोमीटर होतं हे चालणं. तर त्याला सोबत घेऊन चालणं म्हणजे भरपूर मुश्किलच काम. एकदा तो ओरडत होता एकतर त्याच्यामध्ये की मम्मा बस आली, मम्मा ॲटो आली, असं करत करत आम्ही चाललो होतो जस्ट. तर इथून खूप वेळाचं अंतर आहे की. आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा मी दाखवेन काय काय आहे ते. आणि मी हा फर्स्ट व्लॉग आहे माझा, म्हणजे फर्स्ट नाही पण 4था-5वा असेल. पण जरा नवीन असल्यामुळं जरा गोंधळ होतो, जरा समजून घ्या. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि काय चुकतं हेही तुम्ही सांगू शकता. आणि तर इथं एक हॉस्पिटल आहे इकडं. आणि आम्ही चाललो आहे आता. तर असंच ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे की घरी बसून काय करायचं, मुलं शाळेला गेल्यानंतर काय करायचं. म्हणजे मुलं माझा एक लहान मुलगा आहे आणि एक मोठी मुलगी आहे, ती शाळेला जाते. ती आहे 6 वर्षाची. तर घरी बसून काय करायचं, तर म्हणजे काहीतरी वेगळं, म्हणजे ब्लॉगिंगच करायचं नाही का. घरी बसून काय करायचं. प्रमाणाच्या बाहेर, कारण का संध्याकाळची 6च्या पुढं ना जरा गर्दी होते. कारण का तर भाजी स्वस्त असते, त्यामुळे भाजी घ्यायला भरपूर जण येतात, जास्त करून 6 नंतरच. तर इथून स्टार्ट होतो भाजीपाला, म्हणजे भाजी मंडई. तुला सकाळी लवकर जाऊया. तर आम्ही भाजी बघत सकाळचं म्हणजे आंबारचं एवढी गर्दी नसते, 6च्या पुढे यायचे होते ना गं, म्हणून नाही तर मग कधी चालेल. 4-4:30 वाजता आलो. पापडी तू सुट्टी कधी लागणार आहे मनीषा? 17ला, उद्यापासून ते बरे. 13ला आम्हाला तर 13 मुलींची. जस्ट मी भाजीवरून आले, खूप दमले. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट चला, बाय बाय. आणि लाईक, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. विसरू नका. तर चला, व्हिडिओ भेटू आवडला आपण तर लाईक, शेअर, पुढच्या सबस्क्राईब व्हिडिओमध्ये. करायला बाय. विसरू नका. बाय.